सापडला का अथर्व? सापडला असता तर इथे बसून राहिलो असतो का? पण असा हरवलास कसा तो? आता हे आम्हाला काय विचारून राहिला? तो आता कसा गेला, कुठे गेला ते आपण नंतर बघूया. आधी त्याला शोधूया का प्लीज. अरे पण या भक्ती मिसला पण काही वाटत नाही का? हा तुमच्या शाळेमध्ये एक लहान मुलगा येतो स्कूल बसने आणि गेट वरून गायब होतो, क्लासरूम मध्ये सुद्धा येत नाही आणि तुम्हाला माहिती पण नाही. अहो असं कसं लक्षात येणार? पण काहीतरी सिस्टीम असेल ना तुमची. यांची कसली सिस्टीम असणार आहे? होपलेस आहात सगळे. मिस्टर गुरुनाथ सुभेदार, माइंड युअर लँग्वेज. एका शिक्षिकेशी बोलताय तुम्ही. हो तुम्हीच वेळ आणली ही. एक लहान मुलगा तुमच्या स्कूल बस मधून तुमच्या शाळेत येतो आणि गेट वरून गायब होतो आणि तुम्हाला काही वाटत नाही. हे बघा, आई विल सू यू. अथर्व नाही सापडला तर बेजबाबदार आहात सगळे. आणि तुमचं काय? माझं काय? सकाळी अथर्वानी फोन केला होता तेव्हाच नीट बोलला असता त्याच्याशी तर हे सगळं घडलंच नसत. केळ्या बोर होत आहे. मी काय टाइमपास आहे? मला टाइमपास करायला बोलवलंय. हो ऑब्विसली. नाही रे तसं नाही, मला कंटाळा आला होता, मला टू टॉक विथ यू. आणि तसं किती दिवस गायब आहेस तू, कुठे होतास? ते जाऊ दे, तू बोल काय, बोर काय होत आहेस तू? आता चांगलं झालंय ना सगळं एंगेजमेंट वगैरे. हो पण एंगेजमेंट झाल्यासारखं वाटतच नाहीये ना. हा ऑफिसमध्ये मी घरी बोर होतं. मला मला असं वाटतं गॅरी माझ्यासोबत नेहमी असला पाहिजे, शॉपिंगला, लंचला, डिनरला. अगं हे सगळं करत राहील तर काम कधी करणार बिचारा? आणि कामच केलं तर पैसा कुठून येणार? हे सगळं करायला पैसा लागतो ना. एवढं तुला माहितीये, मी ना आईला लहानपणी विचारते की पैसा येतो कुठून, तर तिने मला सांगितलं होतं की पैशाचं एक झाड असतं मोठं आणि ते हलवलं की पैसे पडतात. माझ्या आईने सेम सांगितलं होतं. आणि काय झालं माहितीये का, मला खरंच वाटलं म्हणून मी लहानपणी जाऊन ना एक कॉइन पुरला हळू तसा जमिनीत. आलं का मग झाड? कसलं झाड येते? मग मनी प्लांट आणला घरी, पण त्यांनी काही झालं नाही. पण ना मला एक कन्क्लुजन वर आलो मी तेव्हा.